छत्रपती शिवाजी महाराजांचा जो शिवराज्याभिषेक सोहळा झालो असा आज संपूर्ण देशभर किंवा जगभर छत्रपती शिवाजी महाराजांचा जो शिवराज्याभिषेक सोहळा हो मोठ्या उमेदीन मनयलो वयता। आणि सांगपाची गोष्ट म्हणजे हे मंदिर उभे करता असताना सुरुवातीक जो आमचा मंडळ आसला पवित्र युवा कला मंडळ यांच्यानी शिवाजी महाराजांची जी जयंती असली ही साजरी करून तो कार्यक्रम पुढे पुढे करत करत आम्ही ह्या पायरीपर्यंत पावले असा। तर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला निर्माण केला हे हिंदवी स्वराज्य, ह्या हिंदवी स्वराज्याचा अभ्यास करताना त्यांचं चित्र चरित्र आणि शिवाजी महाराजांचा चारित्र्य आणि त्यांच्याकडे असलेले सगळे सैनिक त्या सेनापती यांच्या सगळ्याच्या चारित्र्याचा अभ्यास केलो, त्यांच्या चित्राचो अभ्यास केलो, त्यांच्या चरित्राचो अभ्यास केलो जाल्यार आमकां दिसना आपणच्या ह्या हिंदुस्थानाचेर खंयचो दुसरो देश वाकड्या नजरेन बघू शकता। छत्रपती शिवाजी महाराजांचो फक्त अभ्यास फाटीच आमचे एक ह्या देशाचे एक कोणतरी मोठे लेखक त्यांच्यानी छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचेर एक पुस्तक बरयले आणि ताका आमचे जे आजचे पंतप्रधान आसा नरेंद्र मोदी यांच्यानी त्याला प्रस्तावना दिल्ली असा। आणि म्हाका दिसता कालचो जो पाकिस्तानाचेर जो अटॅक जालो हो छत्रपती शिवाजी महाराजांचे ते बरयल्ल्या पुस्तकाचेर मोदींनी केलो अभ्यास आणि ताका बरयल्ली जी प्रस्तावना असा ती जर सगळी जर आम्ही वाचली जाल्यार छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्ण इतिहासाचो मोदींनी पूर्णपणे विचार करून ही सगळी आमची जी क्षेपणास्त्र असा ब्रह्मोस असा किंवा अन्य असा जी राजकीय क्षेत्र काय म्हणो पण संरक्षण क्षेत्राची जी प्रगती बेगीत बेगी केल्ली असा हेचो परिणाम दिसलो असा। म्हणजे पाकिस्तानान हल्लो केल्या उपरांत आमचो हल्लो जावच्या पयलींच भारतान आपलो हल्लो करून तांकां सगळे नेस्त नाबूद केला। हेच्या फाटले जो विचार असा जी वृत्ती असा ही छत्रपती शिवाजी महाराजांचो इतिहास असा। आणि छत्रपती शिवाजी महाराज हे जगातले एकमेव असे दैवत असतात किंवा लढवय्ये सेनापती राजा असत ज्यांच्यानी एकदा केल्ली युक्ती परत वापरूंक ना। आणि जगात जर कोणाचे सगळ्यात जास्ती पुत्रे असते जाल्यार ते छत्रपती शिवाजी महाराजांचे। ह्या मंडळाचो असो विचार हा की छत्रपती शिवाजी महाराजांचो फक्त सोहळो साजरो करतो न्हू, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुर्तेक फक्त हार घालून न्हू जाल्यार छत्रपती शिवरायांचे जे विचार असत छत्रपती शिवरायांचा जो तत्व असा छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य उभ्या करता असताना काय काय बारीक सारीक गोष्टी लक्ष देऊन हे सगळं उभ्या केला हे सगळ्याचे जे बारकावे ते विचार करून ह्या सगळ्या मंडळात ह्या सगळा जो परिसर असा तो उभो केल्लो असा। एक सांगात बी सांगपाचें म्हटल्यार शिवाजी महाराज सुरवातीक जेन्ना आमी समाजान स्वतंत्रपणे काम करपा येयले तेन्ना पवित्र युवा कला मंडळाची संघटना उभी केली। सुरवातीक जे किल्ल्यांची म्हणजे गोंयांत जी किल्ल्यांची स्पर्धा सुरवात जाली जाल्यार पवित्र युवा कला मंडळान सुरवात केली। ज्या घराघरांनी किल्ले केले ज्या भायणां बिचार केले जाल्यार करपाचो उद्देश एकच की छत्रपती शिवाजी महाराज आणि प्रॅक्टिकली सगळ्यांकडे पावचे अशा उद्देशान आम्ही केले। आणि आयज 6 जून आणि 6 जुनाक छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे छत्रपती झाले, राज्याभिषेक त्यांचा जाल्लो त्या निमतान आम्ही प्रत्येक कार्यक्रमाक म्हणजे आयजचो दीस असा 6 जून त्या भशेन आम्ही तो मनयलो वयता। आणि आमचे जितले भाविक आसात ते येवन त्या प्रमाणे आपले श्रद्धे भावनेन आमचे करतात। Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.